कोकण सात लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनास मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. याचे संपादक संदीप देसाई माझे मित्र, तसेच माझे दुसरे मित्र संजय ढवळीकर आणि संपूर्ण कोकण सात टीम, या सर्वांचं मी मनपूर्वक आभारी आहे की या कार्यक्रमास मला या ठिकाणी निमंत्रित केलं. कोकण सात च्या परिवारापैकीच मी एक आहे आणि या ठिकाणी मी मुद्दाम नमूद करतो की यावर्षीचा जो दिवाळी अंक होता कोकण सातचा राखणदार, त्याला राज्यस्तरावर पारितोषिक मिळालं आणि राज्यस्तरावर त्याचं नाव झालं कोकण सातच्या दिवाळी अंकाचं. त्याबद्दल मी या सर्व टीमचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि जाता जाता एकच सांगतो की आजकाल वाचक आणि वृत्तपत्र यांचा संबंध थोडासा कमी होत चाललेला आहे. तर मी कोकण सातच्या दोन्ही संपादकांना विनंती करतो की वाचकांचा पत्रव्यवहार यासाठी काही जागा आपण शिल्लक ठेवाव्यात आणि त्याचा पाठपुरावा आपण करावा. कारण काय, वाचक हा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि वाचकांची पत्रव्यवहाराचं जे स्वतःच्या समस्या असतात किंवा त्या भागातल्या समस्या असतात तो वाचक त्या वृत्तपत्रापर्यंत पोचवत असतो आणि त्या भागाचं तो खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व करत असतो. त्यामुळे वाचकांच्या पत्रव्यवहाराला आपण एक स्थान द्यावं असं या निमित्तानं मी या ठिकाणी सांगतो. आणि जाता जाता एकच खंत व्यक्त करतो की आपण सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि आपण रस्त्याच्या दुतर्फा जर बघितलं तर दोन्ही बाजूला प्लॅस्टिकचा ढिगारा असतो. त्यामुळे हे आपल्या जिल्ह्याला शोभनीय नाही. तर मी कोकण सात लाईव्हच्या टीमला विनंती करतो की आता नवीन जिल्हा परिषद स्थापन झालेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सर्व मेंबर्स या ठिकाणी आज त्यांनी सगळ्यांनी ताबा घेतलेला आहे, नगरपालिका ताब्यात घेतलेली आहे. तर अशी आपण एखादी मोहीम या ठिकाणी आयोजित करावी की या प्लॅस्टिक जे दोन्ही बाजूला दिसतं गावागावात आणि संपूर्ण हायवेवर, ते कसं कमी करता येईल आणि संपूर्ण रस्ता या प्लॅस्टिकमुक्त कसा होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करावा आणि आपला जिल्हा सुंदर कसा होईल आणि तो देखणा कसा होईल, पर्यटकांना तो कसा आकर्षित करेल यासाठी आपण प्रयत्न करावेत अशी मी विनंती करतो. आणि जाता आणखी एक विनंती करतो की सावंतवाडी मुंबई म्हणजे सावंतवाडी दादर गाडी सुरू करण्याचा खरं तर मी प्रयत्न केला आणि त्यातून तुतारी गाडी सुरू झाली. त्यानंतर मी दुसरं पत्र लिहिलं ते टर्मिनसचं पत्र लिहिलेलं होतं मुख्यमंत्री कार्यालयात असताना. ते टर्मिनसचं काम अर्धवट आहे. आपण सर्व टीमने आज इकडे या ठिकाणी माझ्या जिल्ह्यातले सगळे पत्रकार आहेत आणि कोकण सातची संपूर्ण टीम आहे. हे टर्मिनसचं काम कसं मार्गी लागेल यासाठी आपण आपला पत्रकारांचा सगळा जो जोर आहे तो टर्मिनसच्या कामासाठी लावावा. आणि सर्व रेल्वे या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यात कशा थांबतील, कारण गोव्यातनं येणाऱ्या अनेक गाड्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यात थांबतच नाहीत आणि त्या परस्पर बाहेर जातात. तर या गाड्या सगळ्या थांबतील कशा यासाठी आपण पाठपुरावा करावा अशी या निमित्ताने विनंती करतो. आणि जाता आणखी एक सांगतो की कोकण सातने या 12 वर्षात अनेक उपक्रम केले, अत्यंत स्तुत्य उपक्रम होते. ते या उपक्रमात आपण एक या ठिकाणी संदर्भ ग्रंथालय स्वतःचं कोकण सातचं सुरू करावं. त्यासाठी काही लागणारी काही पुस्तकं मी आपल्याला प्रदान करेन. आपणही ती पुस्तकं करावी, कारण शेवटी संदर्भ महत्त्वाचे असतात वृत्तपत्र चालवण्यासाठी. आणि ते आपण संदर्भ ग्रंथालय, मी ढवळीकर सरांना विनंती करतो की या ठिकाणी संदर्भ ग्रंथालय आपण स्वतःचं कोकण सातचं सुरू करावं अशी या ठिकाणी विनंती करतो. सागर चव्हाण आहेत ज्यांनी मला पहिल्यांदा सिंधुदुर्ग लाईव्हच्या चॅनलच्या उद्घाटनाला बोलवलं होतं आणि त्यावेळी मी या ठिकाणी आलो होतो. मला खूप बरं वाटलं. आपली सगळी टीम चांगलं काम करते आहे. आणि जाता एकच सांगतो की सकाळमध्ये कसं एक बातमी आली होती की ज्यावेळी संप झाला ट्रान्सपोर्टचा, त्यावेळी संपूर्ण पुण्यामध्ये संपूर्ण मटार हा फेकून द्यावा लागत होता. त्यावेळी सकाळी एक बातमी छापली की हा मटार फेकून द्यावा लागतो आहे आणि तो कमी किमतीत त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि लोकांनी तिथं झुंबड उडवली आणि संपूर्ण मटार हा खरेदी केला गेला. त्यामुळे लोकांचा आणि व्यापाऱ्यांचा फायदा झाला. तर अशा प्रकारची विश्वासार्ह बातमी आपण देतच आहात. तर अशा प्रकारच्या विधायक बातम्या आपण चालू ठेवाव्यात अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि वाचकांच्या पत्रव्यवहाराकडे आपण लक्ष द्यावं. मी सुद्धा जिल्हा माहिती अधिकारी होतो. आज वाचकांच्या पत्रव्यवहाराला, वाचकांच्या पत्राला उत्तरच दिली जात नाही किंवा शासना आपण लिहिलेल्या बातमीला त्याचा खुलासाच केला जात नाही. मी जिल्हा माहिती अधिकारी असताना
अनेक खात्याला जे तक्रारी यायचे त्या संबंधित अधिकाऱ्यांना पाठवायचो आणि त्याचे खुलासे मागून ते परत वृत्तपत्रात छापले जात होते. आज ही प्रथा बंद पडलेली आहे. ती प्रथा परत कशी सुरू होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करावेत एवढंच सांगून मी आपली रजा घेतो. कारण आता मालवणी करंडक स्पर्धेला मी परीक्षक आहे. तर या सिंधुदुर्ग जिल्ह्याने अनेक कलाकार या जिल्ह्याला दिले आहेत. तर आणखी एक विनंती करतो या कोकणसाट टीमला की रत्नागिरीला महाराष्ट्र सांस्कृतिक कार्यसंचाची राज्यनाट्य स्पर्धेचं केंद्र आहे, गोव्यात केंद्र आहे, डवळीसेकरांना माहिती आहे कला अकादमीमध्ये, कोल्हापूरला आहे. आणि सिंधुदुर्गाने एवढे कलाकार आणि नाटककार देऊनही आपल्याला हे केंद्र मिळालेलं नाही. वेंगुर्ल्यात एक सुसज्ज असं नाट्यगृह उभं राहिलेलं आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक केंद्राचं नाट्यस्पर्धेचं केंद्र या वेंगुर्ल्यात सुरू व्हावं. सुदैवाने आशिषजी शेलार हे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत. आपण सर्वांनी याचा पाठपुरावा करावा अशी नम्र विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या त्या शुभेच्छांसाठी आणि त्याचबरोबर